हाय, आपण बनवणार आहोत आता ओल्या खोबऱ्याची बर्फी. तसं पण आता नारळी पौर्णिमा जवळ येत आहे. ओले 2 नारळ घ्यायचे, नाहीतर एक घ्यायचं. 2 नारळाची पण बर्फी छान होती, एका पण छान होती. काप करून घ्यायचे, याचे मिक्सर मधून बारीक काढायचं. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकत आहोत. मिक्सर मध्ये थोडं थोडं बारीक करून घ्यायचं. कढईला तूप लावून घ्यायचं, म्हणजे खोबऱ्याची बर्फी करताना खोबरं कढईला चिटकत नाही. थोडं लावायचं. बारीक करून झालेलं आहे आपलं, कढईमध्ये टाकून घ्यायचं. बारीक करून झालंय खोबरं मिक्सर मध्ये. परत एकदा बारीक करून घ्यायचं राहिलेलं खोबरं. बघा, विलायची टाकते मी खोबऱ्यात. तुम्ही बारीक पूड करून ठेवली असाल तर बारीक पूड पण टाकू शकता. आपलं खोबरं बारीक करून झालेलं आहे बर्फीसाठी. किती छान झाले बारीक. आपण आता गॅस ऑन करणार आहोत. दोन 3 चमचे साजूक तूप घालून घ्यायचे, त्याच्यात टाकायचे. चांगला खमंग असा वास येऊस्तवर कमी गॅसवर भाजून घ्यायचे. छान लाल होऊस्तवर परतून घ्यायचे. कमी गॅसवर त्याला छान असं भाजून घ्यायचे. हे बघा, आपलं आता खोबरं ओलं बर्फी बनवण्यासाठी छान लालसर भाजून झालेलं आहे. आता आपण त्याला 1 वाटी साखर टाकणार आहोत. तुम्हाला तुमच्या चवीनुसार टाकू शकता. जास्त गोड करायची असली तर अजून थोडीशी टाकायची, आणि मीडियम गोड पाहिजे असेल तर कमी पण 1 वाटी टाकू शकता. हलवून घ्यायचंय थोडस. साखरेला पाणी सुटतं. साखरेला पाणी सुटूस्तवर त्याला ढवळत राहायचं. त्याला साईचं दूध घातले मी, जेणेकरून साखर लवकर वितळेल. साखर वितळूस तर त्याला ढवळत राहायचं. मंद आचेवरच त्याला ढवळत राहायचं. हे बघा, आपण हे ताट घेतलेलं आहे, त्याला एक चमचा तूप लावून घ्यायचे, जेणेकरून ताटाला खोबऱ्याची बर्फी चिटकणार नाही आणि त्याच्या वड्या व्यवस्थित होतील. म्हणून हे तूप लावून घ्यायचे. बघा, असं लावून घ्यायचं व्यवस्थित सगळीकडे. आपली आता साखर वितळलेली आहे.
बर्फी तयार आहे. आपल्या ताटामध्ये ओतून घेता आहे मी आता. हे बघा, ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. हे बघा, तूप लावल्यामुळे आपल्या कढईला पण चिटकलेली नाहीये. बघितलं कढई. आणि आता मस्तपैकी आता आपण याला पसरून घेणार आहोत. हे बघा, हे बघा, हे बघा, याला वाटीने असं अल्लद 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 फिरून घ्यायचं, म्हणजे ती नाही ना व्यवस्थित वड्या पडतील. बघा, आता आपली ही खोबऱ्याची बर्फी मस्त आपण दाबून घेतलेली आहे. ठीक आहे, मऊ झाली आहे बघा. आता हिला अर्धा ते 1 तास थंड होण्यास रूम टेम्परेचर मध्ये ठेवून द्यायची आहे. मग नंतर तिचे काप करून घ्यायचे. मग त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या खोबऱ्याच्या बर्फीच्या. आपण आता खोबऱ्याच्या बर्फीच्या वड्या पाडून घेणार आहोत. हे ओलं खोबरं होतं, आपण याची बर्फी बनवली होती. आता आपण मस्तपैकी याच्या वड्या पाडून घेणार. हे बघा, अशा छान पडतात. अजून सुकली नाही ती, सुकल अजून. हे बघा, घेतलं. तर नारळी पौर्णिमा जवळ आलेली आहे. आपण अशा सुंदर वड्या बनवायच्या. हे बघा, तुम्हाला मी एक वडी काढून दाखवते, लक्षात येईल कशी वडी बनली. ओल्या नारळी, एकच नारळ घेतलं होतं मी, एका नारळाच्याच वड्या आहेत. हे बघा, तुम्हाला एक वडी काढून दाखवते मी. हे बघा, दिसली. आता हे बघा, दुसरी एक वडी काढून दाखवते. अजून ती ओलीच आहे, त्याच्यामुळे तुटतात, काही हरकत नाही. हे बघा, अशा नारळाची बर्फी बनवून घेतली आहे आपण. सर्व करूया आता. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.